जपानमधील सगळ्या महाग सायकलींमधील एक सायकल आत्ता तुम्ही बघत असाल. किंमत तुम्हाला दिसते 1,73,980 म्हणजे साधारणतः आपल्या इथले 1,35,000 वगैरे. सो या सायकलला मामाचारी असं म्हणतात. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जसं की बॅटरी बॅकअप आहे, लहान मुलांना बसवण्यासाठी, त्यानंतर सायकलची उंची किती असावी, केवढी सायकल आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. पाठीमागे जे सीट तुम्हाला दिसते ते लहान मुलांना बसवण्यासाठी आहे. सो इंटरेस्टिंग आहे सायकल. या सायकलला मामाचारी असं म्हणतात. सो अशा प्रकारच्या भरपूर सायकली जपानमध्ये वापरल्या जातात. जपानमध्ये सायकली वापरण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. इथं तुम्ही बघत असाल बॅटरी बॅकअप आहे. सो आपण सायकलवरती भरपूर लांबपर्यंत जाऊ शकतो. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि सायकलवरती अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.